नमस्कार, स्वप्नील ट्विटरमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण फाइंड आणि सिलेक्ट ऑप्शन्समधले गो टू स्पेशल बघणार आहोत. तर गो टू स्पेशल आपल्याला फाइंड आणि सिलेक्टवर क्लिक करून गो टू स्पेशलवर क्लिक करता येते. त्यानंतर आपल्याला हे ऑप्शन्स मिळतात किंवा आपण गो टूवर क्लिक करून स्पेशल ऑप्शनवर क्लिक करून गो टू स्पेशलवर जम्प करू शकतो. त्याशिवाय समजा तुम्हाला इथे शॉर्टकट पाहिजे असेल गो टू स्पेशलचा, तो सुद्धा आपण इथे आणू शकतो. तर तो कसा आणायचा, तर फाईलवर क्लिक करायचं. त्यानंतर आपण ऑप्शन्सवर क्लिक करू. ऑप्शन्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो वरचं असते ही जी क्विक ॲक्सेस टूलबार म्हणतो आपण याला, क्विक ॲक्सेस टूलबार. मग आपण क्विक ॲक्सेस टूलबारवर क्लिक करू. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आता बघा इथे आपल्याला काही कमांड्स दिसत आहेत, ज्या कोणत्या कमांड्स आपल्याला हव्या असतात त्या. तर आपल्याला गो टू स्पेशल आपला होम टॅबमध्ये आहे, त्यामुळे आपण होम टॅब सिलेक्ट करून घेऊयात. हे कसं इझी जातं, पटकन दिसतं आपल्याला जे काय हवं असेल ते. त्यानंतर होम टॅबवर क्लिक केल्यानंतर इथे बघा गो टूवर क्लिक केलं आणि इथे खाली गो टू स्पेशल ऑप्शन आपल्याला दिसत आहे. गो टू स्पेशलवर क्लिक करून इथे आपण होम टॅबवर क्लिक करून गो टू स्पेशलवर क्लिक करू. त्यानंतर इथे आपल्याला ॲडचं ऑप्शन दिलेलं आहे. ॲडवर क्लिक करू. इथे आपलं गो टू स्पेशल आलेलं आहे आणि याला ओके करू. तर बघा अशा प्रकारे आपल्याला इथे आपलं क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये गो टू स्पेशलचं ऑप्शन अवेलेबल होऊ शकतं. तर आपण इथून पण घेऊ शकतो. गो टू स्पेशलवर जाऊन स्पेशलवर क्लिक करून गो टू स्पेशल घेऊ शकतो किंवा डायरेक्टली गो टू स्पेशलवर क्लिक करून आपण गो टू स्पेशल घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण गो टू स्पेशल ऑप्शन्स यूज करू शकतो. धन्यवाद.